सकाळचं वातावरण, मंद ढगाळ आकाश, थंडगार वारा आणि लाटांचा सुरेल आवाज। देवीना आज खास पीरवादी बीच वर आलीये। चेहऱ्यावर गोडसं हसू, डोळ्यात समुद्राइतकं स्वप्न आणि मनात फक्त खेळ, आनंद आणि समुद्राच्या लाटांशी दोस्ती करण्याची उत्सुकता। हातात तिची छोटुकली सायकल, गुलाबी राखाडी रंगाची, पुढे छोटासा बास्केट। जणू समुद्राच्या वायासोबत ही सायकलही हसते। ती हळूच पेडल मारते, कधी थांबते, कधी पुन्हा सुरू करते। दूरवरच्या लाटांचा आवाज आता जरा शांत झालाय। जणू समुद्रही तिच्यासारखा दमून तिच्या सोबत निवांत बसलाय। देवीना हळूच पाण्याच्या जवळ जाते, पाय बुडवते आणि आकाशात बघते। ढग आता गुलाबी नारंगी रंगाने रंगलेले, पक्षी परत घरी जात आहे। हा दृश्य तिला काही क्षण अगदी थबकवून टाकतो। केसांवरील युनिकॉर्नचा छोटा मुकुट वाऱ्यात हलतो, तिच्या कपाळावर हलकीशी बारीक वाळूची रेषा लागते, पण तिला त्याचं काहीच नाही। तिचं लक्ष फक्त पाण्याच्या लाटांवर आहे। पार्श्वभूमीला हलकी मृदंगासारखी लाटांची तालबद्ध गाणी वाजतात। ती एका लाटेकडे बघून स्मित करते, जणू तिला काही गुपित सांगितलं गेलंय। अचानक देवीना उभी राहते, दोन्ही हात पसरते आणि समुद्राच्या वाऱ्याचं आलिंगन घेते। ती फिरते, उडी मारते आणि त्या क्षणाला स्वतःच्या मनात जपून ठेवते। शेवटी देवीना हळूहळू किनाऱ्यापासून दूर चालते, पण प्रत्येक काही पावलांवर थांबून मागे वळून बघते, जणू समुद्र अजून तिच्याकडे बघतोय का ते पाहते। कधी देवीना पाण्यात पाय बुडवते, कधी उडी मारून लाटांना चुकवते, पण लाटाही हट्टी पुन्हा येतात, तिला गुदगुल्या करून जातात। ती हसते, पळते, थांबते आणि पुन्हा पाण्यात जाते। आकाशात ढग जणू त्या छोट्या परीसाठी सावली धरायला जमले। वारा तिच्या केसांशी खेळतोय आणि तिचा ड्रेस समुद्राच्या फेसासारखा उडतो। मध्येच देवीना थांबते, कॅमेऱ्याकडे हसते। हे हसू फक्त हसू नाही, यात आहे लहानपणाचं निरागसपण, खेळकरपणा आणि समुद्राच्या लाटांपेक्षा जास्त स्वच्छ आनंद। समुद्र तिला काही सांगतोय, कधी मोठ्या लाटांमध्ये, कधी हलक्या सुसाटीत, आणि तीही त्याला उत्तर देते, तिच्या हसण्याने, तिच्या पावलांनी, तिच्या छोट्या सायकलीने। परतण्यापूर्वी देवीना पुन्हा काही पावलं पाण्याकडे टाकते।
तिच्या पावलांमागे वाळूत लहानशा पावलांच्या रेषा उमटतात आणि लगेच लाट येऊन त्या पुसून टाकतात, पण तिचं हसू मात्र लाटाही पुसू शकत नाही। शेवटी देबीना किनाऱ्याकडे पाठ करून उभी राहते, समुद्राकडे हसते आणि मनात म्हणते, आजचा दिवस माझा होता आणि मी तो कधीच विसरणार नाही। सूर्य आता हळूहळू पाण्यात विरघळतोय। आकाश नारंगी, गुलाबी आणि सोनेरी रंगांनी नटलेलं। किनाऱ्यावर उभी देबीना त्या क्षणाकडे अगदी तन्मयतेने पाहते। तिच्या चेहऱ्यावरचं हसू लाटाइतकं निरंतर आणि मनातलं समाधान आकाशाइतकं विशाल। लाटा पुन्हा पुन्हा तिच्या पायाजवळ येतात, जणू तिला थांबवून ठेवायचा प्रयत्न करत आहेत। देबीना वाळूत बसते, हातात वाळू उचलते, थोडी हवेत उडवते, थोडी पाण्यात सोडते। त्या कणांवर सूर्यास्ताची सोनेरी किरण पडतात आणि ते मोत्यांसारखे चमकतात। वारा हलकेच केस हलवतो आणि देबीनाचा ड्रेस हवेत नाचतो। ती कधी लाटांकडे पाहते, कधी ढगांकडे आणि कधी डोळे मिटून फक्त त्या आवाजात हरवून जाते। लाटांचा आणि तिच्या हसण्याचा संगम हा क्षण एक जादू आहे। देबीना पुन्हा सायकल उचलते, वाळूतून हळूहळू पेडल मारते, पण मध्येच थांबते, जणू मन अजूनही म्हणतंय, थोडं अजून राहू दे। पेडलचा आवाज आणि लाटांचा ताल एकत्र येऊन गोड आठवणींचं गाणं तयार करतायत। शेवटी ती समुद्राकडे वळते, हात हलवते आणि मनात म्हणते, देबीनाच्या पावलांच्या खुणा लाटांमध्ये हरवतात, पण तिचं हसू समुद्रालाही विसरता येणार नाही। संध्याकाळी पीरवादी बीच आता शांत झाले, पण देबीनाचा आजचा दिवस, तिची सायकल, लाटा आणि ते निरागस हसू, हे सगळं आठवणींच्या खजिन्यात कायमचं बंद झालंय आणि समुद्राच्या मनातही। शेवटी ती समुद्राकडे वळते, हात हलवते आणि मनात म्हणते, आजचा दिवस फक्त माझा होता आणि मी तो कायम जपून ठेवेन।